कविता सादर करते त्यांच्यासाठी. हसतमुख चेहरा मन जिंकणारी वाणी, हसतमुख चेहरा मन जिंकणारी वाणी, सरिताताईंची हीच खरी कहाणी, सरिताताईंची हीच खरी कहाणी. गरजूंच्या मदतीला धावून जाणारी, संकटात आधाराचा हात देणारी. नाही जातपात नाही धर्मभेद, नाही जातपात नाही धर्मभेद, सर्वांसाठी समान प्रेमाचा वेध, सर्वांच्यासाठी समान प्रेमाचा वेध. अनोळखी लोकांशी आपलेपणाचा भाव, अनोळखी लोकांच्यासाठी आपलेपणाचा भाव. समाजसेवेचा तिचा हाच खरा स्वभाव, समाजसेवेचा तिचा हाच खरा स्वभाव. सामाजिक कार्यातून तिने रचला नवा अध्याय, सामाजिक कार्यातून तिने रचला नवा अध्याय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणला हसरा भाव, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणला हसरा भाव. पुढील वाटचालीस तिच्या खूप खूप शुभेच्छा. आणि समाजसेवेच्या कार्यातून सर्वांच्या भगिनींच्या पाठीशी अशाच खंबीरपणे कायम उभ्या राहतील अशी मी आशा व्यक्त करते. हे सर्वांच्या वतीनं मी त्यांच्यासाठी कविता केलेली आहे. तर माझ्या ही करते, माझ्या मनाचं एक हे. सरिता नावाचा तेजस्वी तारा, सविता नावाचा तेजस्वी तारा, प्रकाश तिच्या कार्याचा पसरलेला, प्रकाश तिच्या कार्याचा पसरलेला. सासने कुळाची तू खरी शान, सासने कुळाची तू खरी शान, सामाजिक कार्याची खरीच जाण, सामाजिक कार्याची तू खरीच जाण. पद्माराजी महिला संघटनेची धुरा वाहतेस तू निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने, पद्माराजी महिला संघटनेची धुरा वाहतेस तू निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने. प्रत्येक स्त्रीला देतेस तू आधार, स्त्री शक्तीकरणाचा चालवतेस तू वसा. हसू तुझ्या चेहऱ्यावरची कधीही न मावळणारे. असं बघितल्यानंतर खरोखरच मला त्यांच्याकडे बघितल्यानंतर खरोखर प्रफुल्लित वाटतं. हसू तुझ्या चेहऱ्यावरचे कधीही न मावळणारे, सगळ्यांना आपलेसे करणारे, सगळ्यांना आपलेसे करणारे. तुझ्या कार्याला माझा सलाम, असाच राहू तुझ्या नावाचा दबदबा आणि समाज कार्याचा वसा तो अशीच पुढे चालवावीस अशी मी आशा करते. पक्ष्यांचे थवे आकाशात उंच उडतात, सूर्याच्या किरणाने पंख त्यांचे चमकतात. दूर डोंगर माता धुंद ढगाने वेढलेला, रंगीत क्षितिजावर तो शांत झोपलेला. फुलांच्या गंधाने वेड लावून मन धावते, पाखरांची गाणे कानात गुणगुणते. नदीचा प्रवाह खळखळत पुढे जातो, जीवनातील प्रवासाचा अर्थ सांगतो. मन माझे या निसर्गात हरवून जाते, सुखाच्या सरींनी ओलेचिंब होऊन जाते. शांतता आणि सौंदर्य अनुभवत राहते, हे जीवन सुंदर आहे, हेच गाणे गात राहावे असं त्यांना मी असं त्यांचं आयुष्य बहरत त्या निसर्गाच्या सानिध्यात आपल्या मैत्रिणींच्या सानिध्यात जावं असं मी मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना करते. सरिता त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.